नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत एका मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये। मित्रांनो, सध्या आपण आलो आहोत वॉटरफॉल बघायला। अतिशय सुंदर असा वॉटरफॉल खारघर या ठिकाणी सेक्टर 5 मध्ये। खारघरमध्ये 2 वॉटरफॉल आहे। एक सर्वात फेमस पांडवकडा वॉटरफॉल, तो बहुतेक लोकांना माहिती आहे, परंतु तो भरपूर रिस्की पण तितकाच आहे। एक छोटासा वॉटरफॉल सेक्टर 5 मध्ये आपल्याला पाहायला मिळतो। तर चला त्याच ठिकाणी मी तुम्हाला घेऊन जात आहो। मी ॲक्च्युली पोचलो आहे या ठिकाणी आणि वॉटरफॉलच्या अगदीच जवळ आहे आता। मंडळी, या ठिकाणी पाण्याचा आवाज ऐका तुम्ही, किती सुंदर असा आवाज पाण्याचा येतोय। सो जवळपास एक 500 मीटरवर वॉटरफॉल आहे समोर। या ठिकाणी आपण बघू शकतात आजूबाजूचा निसर्ग पण खूप सुंदर हिरवंगार झालंय, मस्त। मंडळी, थोडं चालत जावं लागतं आपल्याला वॉटरफॉलपर्यंत पोहोचण्यासाठी। आता तेच करत मी जात आहे, वाट शोधत शोधत वॉटरफॉलपर्यंत पोहोचण्याचा माझा प्रयत्न चालू आहे। मंडळी, आता आपण पाण्यातून क्रॉस करणार आहोत आणि वॉटरफॉलपर्यंत जाण्याचा प्रयत्न करणार आहोत। मंडळी, बघू शकतात वॉटरफॉलचं पाणी खालीपर्यंत येतं आहे। आता आपल्याला याच पाण्यातून रस्ता काढत काढत पुढे जायचं आहे। आता सध्या तरी पाणी कमी आहे, कारण की पाऊस बंद आहे आता, नाहीतर हेच पाणी अगदी गुडघ्यापर्यंत येतं मित्रांनो। त्यामुळे जर आलात तर सांभाळून या आणि वॉटरफॉलचा आनंद घ्या। मंडळी, आपल्याला माहिती नाही की या ठिकाणी इतकं सुंदर वॉटरफॉल पाहायला मिळेल, नाहीतर आपण मस्त कपडे पण घेऊन आलो असतो वॉटरफॉलमध्ये भिजण्यासाठी। मंडळी, मी पूर्ण वरती तर नाही गेलो, कारण की खूप वरती आहे, टाईम पण भरपूर लागणार चालत जाण्यासाठी। तर या ठिकाणी पण तुम्ही खेळू शकतात। खाली पण एक सुंदर वॉटरफॉल आहे या ठिकाणी पाठीमागे माझ्या, तेच पाणी खाली या ठिकाणी येत आहे। तर तुम्ही या ठिकाणी पण बसून खेळू शकता आणि एन्जॉय करू शकता, वॉटरफॉलचा आनंद घेऊ शकतात। आता सध्या तरी काही लोक या ठिकाणी एन्जॉय करत आहे या पाण्यामध्ये, बाकीचे आहेत ते वरती गेलेत, परंतु खूप चालावं लागेल। तुम्हाला जायची इच्छा असेल तर आपण जाऊ शकतात। आपण जर या ठिकाणी आलात फिरायला तर सोबत काही ना काही खायला घेऊन या, कारण की या ठिकाणी अवेलेबल आहे, परंतु भरपूर पुढे आहे अवेलेबल। तर त्यामुळे तुम्ही सोबत ठेवा आपल्या। जर या ठिकाणी तुम्ही पाण्यात खेळून थकाल तर तुम्हाला खायला काहीतरी पाहिजे सोबत, तर त्यासाठी नक्कीच या। पिकनिक मनवायला या ठिकाणी खूप छान अशी जागा नियर बाय मुंबई, नवी मुंबई आहे खारघर या ठिकाणी, तर एकदा नक्कीच विजिट करा। मंडळी, चला आता मी निघतो या ठिकाणावरून। बराच टाईम या ठिकाणी झाला आहे मला। मस्त सुंदर असं दृश्य मी या ठिकाणी उभं राहून बघितलं, सुंदर असा वॉटरफॉल बघितला, खूप भारी मजा आली।
तर तुम्ही पण या आणि हा आनंद नक्कीच घ्या पावसामध्ये या वॉटरफॉलचा. खूप सुंदर आणि स्वच्छ पाणी या वॉटरफॉलचं. तर या एकदा नक्कीच. मंडळी, आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला आपणास नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल यार आपल्या मराठमोळ्या चॅनलला, तर एक सबस्क्राईब नक्कीच करून द्या, कारण की इट्स फ्री ऑफ कॉस्ट, फ्रीमध्ये आहे. तर जे लाल बटन आहे त्याला प्रेस करा आणि नोटिफिकेशन पण ऑन करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. आणि नवनवीन व्हिडिओ तर नक्कीच आपल्या चॅनलवर येणार, ते बघण्यासाठी सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये सुंदर असा वॉटरफॉल सोबत. तोवर आपली रजा घेतो. बाय बाय.